हाय फ्रेंड्स, मी वृषाली द ग्रीन लीफ गार्डनमध्ये आपले स्वागत करत आहे. हे नर्सरीतून आणलेलं पिवळ्या गुलाबाचं रोप आहे आणि आता ते आपण कुंडीमध्ये कसं लावायचं ते दाखवणार आहे. फ्रेंड्स, नर्सरीतून गुलाबाचं रोप आणल्यानंतर ते कसं लावावं की ज्यामुळे ते खूप छान लागेल आणि खूप छान वाढेल. कारण बरेच जण म्हणतात की आम्ही रोप आणलं, लावलं आणि 2-4 दिवसातच ते खराब झालं आणि लागलं नाही. आणि म्हणून फ्रेंड्स, आज मी तुम्हाला नर्सरीतून गुलाबाचं रोप आणल्यानंतर ते कसं लावावं आणि त्याची काळजी कशी घ्यावी हे सर्व सांगणार आहे. नर्सरीतून रोप आणताना तुम्हाला गुलाबाचं रोप आणायचं असेल तेव्हा ज्या रंगाचा गुलाब आणायचा आहे त्या रंगाचं गुलाबाचं फूल त्या रोपाला आलेलं पाहिजे. कारण तरच तुम्हाला त्या गुलाबाचा रंग समजेल आणि मग घरी आल्यानंतर आपण वेगळाच रंग आणला आहे असा प्रश्न निर्माण होणार नाही. आणि म्हणून अगोदरच त्याला त्या रंगाचं फूल आलेलं आहे हे बघूनच रोप आणावं. नर्सरीतून रोप आणल्यानंतर ते सेमी शेडमध्ये किंवा सावलीत ठेवावं. कारण डायरेक्ट जर तुम्ही उन्हात रोप ठेवलं ते खराब होण्याची शक्यता असते. कारण नर्सरीमध्ये ती सेमी शेडमध्ये ठेवलेली असतात. 7 दिवसानंतरच आपण हे रोप लावणार आहोत, त्यामुळे 7-8 दिवस तरी तुम्ही ते सेमी शेडमध्येच ठेवावं. आता नर्सरीमधून आणलेल्या रोपाला काही बुरशीजन्य काही आजार असेल आपल्याला लगेच तो लक्षात येत नाही आणि त्यामुळे आपण ते रोप घरी आणल्यानंतर त्याच्यावर थोडासा फंजीसाईडचा स्प्रे करावा. कारण त्या रोपाला काही जर बुरशी वगैरे लागलेली असेल तर त्याची आपल्या बागेतील इतर रोपांना लागण्याची शक्यता असते किंवा त्या रोपाला लागलेली असेल तर ती पण नष्ट होऊ शकते. रोप लावेपर्यंत आपण त्याला फक्त थोडं थोडं पाणी घालायचे 6-7 दिवस आणि त्याच्यानंतर आपल्या येथील हवामानात ते रोप रुळलेलं आहे असं लक्षात आल्यानंतर आपण त्याला लावायला घेऊ शकतो. आपल्याकडे आणलेलं गुलाबाचं रोप किती आकाराचं आहे, केवढं मोठं आहे आणि आपल्याला त्याच्यासाठी केवढी कुंडी लागणार आहे याचा विचार करून आपण कुंडी निवडावी. मी माझ्याकडे आणलेलं हे जे गुलाबाचं रोप आहे ते साधारण एवढं आहे बघा आणि त्याला मी 9 इंचाची ही कुंडी निवडलेली आहे. थोडं वाढल्यानंतर वाटलं की ही कुंडी लहान पडते तर मी पुन्हा ते रिपॉट करू शकते. या कुंडीला मी या माझ्या सोल्डरिंग मशीनच्या सहाय्याने 4 ठिकाणी होल करून घेतलेले आहेत. कारण छानपैकी होल केले तरच कुंडीमध्ये आपण पाणी टाकलं तर पाण्याचा निचरा होतो आणि रोप छान प्रकारे वाढतं. म्हणजे कुंडीला खाली तळाला होल असणं अत्यावश्यक आहे. जर बऱ्याच वेळा बाजारात अशा कुंड्या मिळतात की त्याला होल केलेलेच असतात. आता रोप लावण्याच्या अगोदर प्रथम आपण ही जी प्लास्टिकची बॅग आहे रोपाची ती कापून घेऊया. आता हे रोप आपण प्लास्टिकच्या बॅगमधून बाहेर काढून घेऊया. ही जी रोपाची माती आहे ती थोडीशी लाल माती आहे बघा, तर ती आपण थोडीशी बाजूला करून घेऊया. आणि ही लाल माती जी असते ती थोडीशी घट्ट असते. हाताने जर आपण काढायला गेलो तर ह्या रोपाच्या मुळांना धक्का लागू शकतो. त्यासाठी आपण काय करूया, हे रोप जे आहे ते पाण्यामध्ये ठेवूया. म्हणजे ही जी माती आहे ती संपूर्ण सैल होईल अशा प्रकारे आपण कुंडीमध्ये ठेवूया. आता ठेवल्यानंतर हळूहळू बघा ही संपूर्ण माती ओली होईल आणि हळूवारपणे आपल्याला रोप बाजूला काढता येईल आणि त्याच्या मुळांनाही धक्का लागणार नाही. थोडंसं आपण या पाण्यामध्ये फंजीसाईड घालूया आणि एक साधारणतः 15-20 मिनटं आपण या रोपाला या कुंडीमध्येच ठेवूया. रोपाची माती थोडीशी आता सैल होत आहे तोपर्यंत आपण इकडे कुंडीची तयारी करून घेऊया. प्रथम आपण कुंडीमध्ये जे होल केलेले आहेत त्या होलवरती आपण विटांचे किंवा फुटलेल्या कुंडीचे, मातीच्या कुंडीचे असे आपण तुकडे ठेवून घेऊया. आणि ते तुकडे ठेवल्यामुळं काय होईल की जी माती आहे ती पाणी टाकल्यानंतर कुंडीच्या बाहेर जाणार नाही. अशा प्रकारे हे ठेवून घेतले आणि मी त्याच्यावर थोडंसं कोकोनट कॉयर आहे ते टाकणार आहे आणि त्याच्यामुळे सुद्धा कुंडीमध्ये थोडीशी ओल राहते आणि माती बिलकुल बाहेर जात नाही. याच्यावर मी आता थोडंसं कडुनिंबाचा पाला टाकणार आहे थोडासा. कारण कडुनिंबाचा पाला जो आहे तो मातीमध्ये बॅक्टेरिया वगैरे जे जीवजंतू आहेत ते रोपाला त्रास देणारे त्यांना वाढू देत नाही. अशा प्रकारे मी थोडासा कडुनिंबाचा पाला घालते. आमच्या इथं खूप मोठं कडुनिंबाचं झाड आहे आणि कडुनिंबाच्या पाल्याचा
उपयोग झाडांना खूपच होतो. म्हणजे आपण जे रोप लावतो त्या रोपांना त्याचा खूप उपयोग होतो. आणि म्हणून मी नेहमी रोप लावताना कडुनिंबाचा पाला तळाला घालतेच. आता आपण याच्यावर थोडीशी माती घालून घेऊया. आता ही जी माती आहे, हे मातीचं मिश्रण जे केलेलं आहे ते 60% गार्डन सॉईल आहे. हे जे मातीचं मिश्रण आहे बघा, 60% गार्डन सॉईल आहे, 20% सँड आहे आणि 20% किचन कंपोस्ट याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आणि ते पण मी घरी बनवलेलं आहे बघा. अशा प्रकारे ही माती बनवली. त्याच्यामध्ये थोडंसं मी फंजीसाईड पण घातलेलं आहे. आता आपण हे या कडुनिंबाच्या पाल्यावर हे सगळी माती भरून घेऊया. माती आपण थोडीशी अशी वरपर्यंत अर्ध्यापेक्षा थोडी कमी अशी कुंडी आपण मातीने भरून घेऊया. हे जे आपण माती मोकळी होण्यासाठी पाण्यामध्ये रोप ठेवलं होतं ते आपण काढून घेऊया. हे बघा, सगळी आता माती त्याची जवळजवळ निघालेली आहे. आणि हे बघा, ह्याची पांढरी मुळं किती छान प्रकारे वाढलेली आहेत. आता या मुळांना अजिबात धक्का लागलेला नाही आहे, कारण आपण त्याला हाताने काढलेलं नाही आहे. पाण्यामध्ये आपोआप ही सर्व माती निघालेली आहे. आणि लाल माती काढणं आवश्यकच आहे, कारण ती रोपांना पुन्हा वाढण्यासाठी इतकी योग्य नाही आहे. आता आपण हे रोप इथे मातीमध्ये या कुंडीमध्ये ठेवूया. आता हे रोप लावताना आणखी एक गोष्ट लक्षात घ्यायची की ही जी मुळं आहेत, ही मुळं वाढण्यासाठी त्या कुंडीमध्ये खालच्या बाजूला भरपूर जागा शिल्लक राहिली पाहिजे. आणि म्हणून कुंडीमध्ये हे रोप ठेवताना जवळजवळ निम्मी कुंडी आपण मातीने भरून घेतली पाहिजे. मग आता आपण याच्यावर माती घालू शकतो. अशा प्रकारे हे रोप लावायचं. आणि माती घालताना हे रोप मध्ये ठेवल्यानंतर कडेने आपण या रोपाला माती घालायची बघा. कडेच्या बाजूनी माती घालायची, कारण मुळांना धक्का लागला नाही पाहिजे. हळूवारपणे अशा प्रकारे आपण ही कुंडी भरून घेऊया. अशा प्रकारे फ्रेंड्स आता रोप लावून झालेलं आहे आणि आपण त्याला आता पाणी घालूया. पाणी घालताना पण मुळांना धक्का लागणार नाही अशा प्रकारे सावकाश आपण कुंडीमध्ये पाणी घालूया. आणि इतकं पाणी घालूया की ते कुंडीच्या खालील होलमधून ते बाहेर आलं पाहिजे. संपूर्ण माती ही भिजली पाहिजे. अशा प्रकारे कुंडीला आता पाणी घालून झालेलं आहे. रोपाला रिपॉटिंगचा शॉक बसू नये म्हणून रोपाला आपण थोडंसं इप्सम सॉल्ट घालूया, कारण इप्सम सॉल्टमुळे रोप छान प्रकारे वाढतं आणि त्याला शॉक बसत नाही बघा. आता हे इप्सम सॉल्ट पाण्यामध्ये चांगलं विरघळून घेऊया आणि आपण ते या रोपाला घालूया. आता हे रोप लावून झालेलं आहे. रोप लावून झाल्यानंतर 2 दिवस तरी त्याला शेडनेटमध्येच ठेवावं, उन्हात डायरेक्ट ठेवू नये. आणि 2 दिवसानंतर त्याला उन्हात आपल्याला जिथे ठेवायचे तिथे ठेवू शकतो. आणि 7 दिवस त्याला आता कुठलंही खत किंवा कुठलंही औषध काहीही घालायचं नाही. आणि 7 दिवसानंतर तुम्ही याला थोडंसं फंजीसाईडवरती रोपावर मारू शकता किंवा त्याच्यामध्ये थोडंसं कंपोस्ट घालू शकता. तसं पाहिलं तर कंपोस्टची सुद्धा आता महिनाभर त्याला अजिबात आवश्यकता नाही आहे. महिनाभर तुम्ही फक्त त्याला थोडं थोडं पाणी घाला. फ्रेंड्स, ही फुलं थोडी सुकलेली दिसत आहेत, कारण रोप आणून 7 दिवस झालेले आहेत. आणि मी जेव्हा रोप घेतलं तेव्हा त्याची कळी होती. मागच्या आठवड्यात मी नर्सरीतून आणलेल्या रोपांची माहिती सांगितली. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या फुलाची कळी किती सुंदर दिसत होती ते पाहायला मिळेल. आणि तोही व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. अशा प्रकारे गुलाबाचं रोप लावून झालेलं आहे. रोप लावून झाल्यावर याची सगळी पानं कट करावीत कात्रीच्या सहाय्याने, कारण ही जी पानं आहेत रोपाचं सगळे न्यूट्रिएंट्स आहेत ही पानंच वापरतील. आणि मग नवीन आपल्याला रोप वाढण्यासाठी जी एनर्जी आवश्यक आहे ती मिळणार नाही. आणि म्हणून आपण या रोपाची सगळी ही जी जुनी पानं आहेत ही सगळी कट करावीत. अशा प्रकारे मी ही रोपाची ही सगळी पानं कट करून घेते. आता हे फूल पण मी आता इथून कट मारणार आहे. आता कट मारताना इथे बघा थोडंसं वरती जो कोंब आलेला आहे तो सोडून मी आता त्याला कट मारणार आहे. इथे पण हे जे फूल आहे इथे हे फुलाचं हे पहिलं पान, दुसरं पान
असं सोडून मी इथे कट मारणार आहे आणि इथलं पण पान कट करणार आहे आणि अशा प्रकारे हे सगळं रोप आता विदाऊट पानांचं झालेलं आहे, पण त्याच्यामुळेच हे रोप खूप छान प्रकारे वाढणार आहे आणि अशा प्रकारे गुलाबाचं रोप लावून तयार झालेलं आहे. याचा अपडेट तुम्हाला मी देतच राहीन. फ्रेंड्स, तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि द ग्रीन लीफ गार्डन या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू फ्रेंड्स.